सब्सक्राइब करें, प्रेस करें बेल आइकॉन और पाए मुंबई, नवी मुंबई एवं बॉलीवुड की ताजा तरीन खबरें। नवी मुंबईतील वाढत्या कोरोना रुग्णांच्या संख्येवर आळा घालण्यासाठी पालिका आयुक्त अभिजीत बांगर यांनी मिशन ब्रेक द चेन हाती घेतले, तसेच कोरोना रुग्णांवर योग्य उपचार व्हावे यासाठी विशेष भर दिला. कोविड रुग्णांवर उपचार करताना रुग्णालयाकडून आयसीएमआर तसेच महाराष्ट्र शासन यांच्या मार्फत उपचाराविषयक मार्गदर्शक सूचनांचे पालन करणे अत्यावश्यक आहे. परंतु काही रुग्णालय असेही आहेत ज्यांच्याकडे कोविड रुग्णांवर उपचार करण्याची रीतसर परवानगी नाही आणि तरी देखील त्यांच्याद्वारे कोविड रुग्णांवर उपचार केले जात असल्याचे पालिका आयुक्त अभिजीत बांगर यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तातडीने कठोर पावले उचलत अशा रुग्णालयांना नोटीस बजावली होती. पालिकेद्वारे पाठवण्यात आलेल्या नोटीसला उत्तर न देणारे वाशी सेक्टर 28 येथील पाम बीच हॉस्पिटल अँड डायग्नॉस्टिक सेंटर या रुग्णालयास त्यांच्याकडे उपचार घेत असलेल्या शेवटच्या कोविड रुग्णाच्या डिस्चार्ज नंतर पुढील 15 दिवस रुग्णालयातील बाह्य रुग्ण व आंतररुग्ण सेवा बंद ठेवण्यास सांगून या रुग्णालयास 15 दिवसांचे निलंबन करण्याचे आदेश महापालिका आयुक्त अभिजीत बांगर यांच्या वतीने निर्गमित करण्यात आले आहेत. ब्युरो रिपोर्ट, NMTV न्यूज.